तर आजचा आपला चर्चेचा विषय आहे कॉमर्स क्षेत्रातील करिअर. लगेच चर्चेला सुरुवात करूयात. तुमचं दोघांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि सर, पहिले मी तुमच्याकडे येते. बरं, सीए सीएमएचे महत्त्वाचे टप्पे नेमके कुठले आहेत? बऱ्याचशा जणांना ही माहिती मिळू पण शकेल बाहेरून, परंतु ही चुकतात मुलं, जी वेळ चुकतात त्यासाठी आपण याच्यात बोलतोय. 12वी नंतर आता सीए फाउंडेशनची परीक्षा देता येते. 6 महिन्यानंतर ती परीक्षा असणार आहे नोव्हेंबरमध्ये. ही पहिले पूर्ण सीपीटी नावाने असायची, जी ऑब्जेक्टिव्ह असायची. आता ही सगळी डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम आहे. आणि त्या व्यतिरिक्त एकदा ती फाउंडेशन एक्झाम झाल्यानंतर मुलांची प्रॅक्टिकल ट्रेनिंग सुरुवात होते, ज्याला आपण आर्टिकलशिप म्हणतो. आणि मग पुढचे 2 टप्पे असतात, ज्याला आपण इंटरमिजिएट आणि फायनल म्हणतो. कोणताही विद्यार्थी जर ग्रॅज्युएशन नंतर सीए किंवा सीएमए सीएस कोर्स करत असेल तर जास्त वेळ लागतो. आणि 12वी नंतर जर हे कोर्सेस करत असेल तर हे 4.5 वर्षानंतर हा विद्यार्थी सीए होऊ शकतो. असेच टप्पे सीएमएच्या बाबतीत आहे. 12वी नंतर ती परीक्षा पहिल्यांदा होईल, त्याला आपण सीएमए फाउंडेशन म्हणतो. आणि त्यानंतर इंटरमिजिएट आणि फायनल. या दोन्ही परीक्षेची सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की जो 11वी 12वी कॉमर्समध्ये जो सिलेबस आहे त्यातला जवळजवळ 60 ते 70% सिलेबस या परीक्षामध्ये आहे. परंतु आज आम्हाला आणखी एक नवीन अनुभव मागच्या 2 वर्षापासून असा येतोय की जी मुलं सायन्समध्ये इंजिनिअरिंग जे म्हणजे नीट वगैरेची प्रिपरेशन करत होती आणि त्यांना वाटतं की आपल्याला तिथपर्यंत पोहोचता येणार नाही, असे पण विद्यार्थी आता या सीए फाउंडेशनची परीक्षा देत आहेत. कारण यात मॅथ्स वगैरे पण आहे. म्हणजे इव्हन लास्ट इयरला जो भारतात फर्स्ट विद्यार्थी आला तो सायन्समधून कॉमर्समध्ये आला होता. तर अशा प्रकारे हा ट्रेंड बदलत चाललाय आणि हे टप्पे मुलांना द्यावे लागतात. बरं, अनघा मॅम, सीए आणि सीएमए बद्दल तर सांगितलंच आहे सरांनी, पण जर सीएस कोर्स बद्दल बोलायचं झालं तर यात खूप बदल झालेले दिसत आहेत. तर त्याबद्दल प्रेक्षकांना काय माहिती द्याल? आतापर्यंत सीएस असं होतं की सीएस फाउंडेशन म्हणून एक एक्झाम होती, ती वर्षातनं 2 वेळा होत होती. 12वी नंतर स्टुडंट्सनी फाउंडेशन एक्झाम द्यायची होती, मग त्याच्यापुढे एक्झिक्युटिव्ह प्रोग्राम होता, त्याच्यापुढे प्रोफेशनल प्रोग्राम होता आणि 15 महिन्याची आर्टिकलशिप होती. तर आता ह्या वर्षी फेब्रुवारीपासून जो बदल झालेला आहे, तर आता वर्षातनं 4 वेळा ही एक्झाम असणार आहे आणि दॅट इज नोन ॲज एंट्रन्स फॉर एक्झिक्युटिव्ह. तर CSEET म्हणून फाउंडेशनच्या ऐवजी CSEET झालेलं आहे. त्याच्यात सब्जेक्ट्समध्ये चेंज आहे आणि एक्झिक्युटिव्ह प्रोफेशनलमध्ये काही बदल झालेला नाही आहे. पण आर्टिकलशिप पूर्वी 15 महिन्याची होती, आता ती 2 वर्षाची झालेली आहे. मग पेपर वाईज जर का पाहिलं, सब्जेक्ट जर वाईज पाहिलं तर चेंजेस झालेले आहेत. पण पुढे आणि आर्टिकलशिपमध्ये चेंज झालेली आहे. तर मुलांना ह्याचा गायडन्स, थोडीशी अशी भीती वाटते. सीएस म्हटलं की सेक्रेटरी, मग जे कंपनीचं लीगल डिपार्टमेंट सांभाळतात तिथे कंपनी सेक्रेटरी नेसेसरी आहे. सेक्रेटरी म्हटलं की जनरली डोळ्यापुढे एखादी मुलगी अशी येते, मुलगी किंवा लेडी. तर हा कोर्स जो आहे ओपन आहे, हे लीगल डिपार्टमेंट सांभाळण्यासाठी आहे कंपनीचं. त्यामुळे बॉईज अँड गर्ल्स सगळेच एनरोल करू शकतात. तुम्ही दोघे इथे आलात आणि कॉमर्स विषयामध्ये सुद्धा कसं करिअर करता येतं याबद्दल माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.